मित्रांनो. तर मित्रांनो, आपलं लातूर तर शिक्षणासाठी फेमसच आहे. ट्युशन एरिया आपला खूप फेमस आहे. स्टडीजसाठी लातूर खूप ओळखलं जातं. लातूर पॅटर्न म्हणले की एकदम नंबर 1ला आहे. मार्केट यार्ड बी प्रसिद्ध आहे. त्याबरोबर मार्केट यार्डमध्ये तूर डाळ आहे, परत सोयाबीन हे बी फेमस आहे. खायचं बी आता म्हणजे इथले लोक लई शौकीन आहेत. म्हणजे कसं की त्यांना खायला खूप आवडते. माझ्यासारखं खातात लोक लई आहेत. तर मी तर बरेच कॉमेंट म्हणजे आलं की इडलीचे म्हणजे चटणी तुम्ही कशी बनवता, रेसिपी माहीत नाही. तर म्हणलं की मी दाखवायला पाहिजे तुम्हाला, है की नाही. आपल्या लातूरची इडलीची शेंगदाणे चटणी कशी बनवून जात. तर चला तर मग आता बघूयात. लेट्स गो. नमस्कार मामा, बरे हो का? काय करलेलो की? वडा करला मी. होय, इडली बनवलो का? इडली बनवली. आणि चटणी त्याची चटणी बनवायची आता. बनवायचे का? बरोबर करेक्ट टाइमवर आली मी बी. इडलीची चटणी बनवते वेळेस काय काय लागते हो त्याला? जिरा, लसूण, अद्रक, दालचिनी, कच्चं खोबरं, हिरवी मिरची. इडलीची चटणी बनवण्यासाठी फक्त एवढं सामान लागते, जे की घरामध्ये असतेच. हे कसले शेंगदाणे आहेत, भाजलेली का कच्चे? भाजलेले. पाणी घ्यायचं, दिवायचं. बघू मी टाकते. जिरे, लसूण, अजून जिरा, लसूण, अद्रक, दालचिनी, कच्चं खोबरं, हिरवी मिरची. आणि आमच्याकडे मशीन नसल्यास मिक्सर मध्ये करू शकतो का? चव येत नाही. असं पाणी टाकायचं. झालं. मित्रांनो, आपल्या इडलीसोबत जी चटणी भेटते आणि जी इडली बी असते ती का आमच्यासारखी लातूरसारखी इडली कुठेच भेटत नाही. अख्ख्या जगात बी जर सोडली तर भेटतच नाही. चटणी तर भेटतच नाही हो मित्रांनो. ही चटणी जास्त का जे बाहेर जे स्टुडंट्स वगैरे येतात शिकायला, यंगस्टर्स असतात का माझ्यासारखे, त्यांना लई आवडते हो मित्रांनो. मी आहे विवेकानंद चौकमध्ये. तर विवेकानंद चौकामध्ये अंबिका इडली सेंटर म्हणून आहे, पिल्ले कॉम्प्लेक्सच्या खाली. तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. आणि सगळ्याला सांगायचं बरं का, हे अशी जर चटणी जर कोणी बनवलं तर म्हणायचं लातूरची चटणी आहे ही. इथे जेवढे पण तुमच्याकडे म्हणजे गिराईक येतात त्यांनी जास्त काय खातात, सांबर का चटणी? चटणी बी खातात, सांबार बी खातात. जास्त काय खातात? चटणी खातात. मी नेहमी येतो इथे सकाळ सकाळ, आहे की नाही. आणि पहाटे 4 वाजल्यापासून ह्यांचं चालूच असते. आणि मी व्हिडिओ करायला बी एवढा लवकर आलो. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब तर करावंच लागते. तुमच्या म्हणण्यावर मी इथं आलो. मामा, इडली तर लयच भारी लागली, चटणी तर लई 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 म्हणजे लयच भारी. आता काय सांगू मी तुम्हाला, तुमच्या हातासारखी चवच कुठं नाही काय की आता वाटायला. हे बी लयच भारी लागते मला माहिती आहे. आता मी हे बी का नेक्स्ट टाइम नक्की येते. हां, तर बाय बाय. बाय बाय म्हणा. बाय बाय. असं करा. शेंगदाण्याची चटणी लातूरमध्ये कशी बनते ते मी तुम्हाला दाखवलंच पाहिजे. तर चला तर मग आता आपण बघूयात. रिटेक. मामा, आपली जी लातूरची इडली सोबतची भेटते ती चटणी आहे का शेंगदाण्याची, ती आपल्याला एकदम महाराष्ट्रामध्ये पोहोचवायची. सगळ्यांना समजावं आपली चटणी कसली भारी आहे. आणि लई जणांना रेसिपी माहीत करून घ्यायचं होतं. You're a rebel, getting into trouble. You are kinda like a fire, like a fire, like a fire.
You were never backing down, backing down, backing down.